नमस्कार मित्रांनो, सीड 360च्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज खूप पाऊस पडतोय बाहेर, म्हणजे इतका की बाहेर जायलाच नको. पण आपला एक प्लॅन आहे. आज जायचं आहे देवीच्या दर्शनाला, ते म्हणजे दगडी चाळीत. दरवर्षी आपण जातो. आजचा प्लॅन आहे. आधी कॅन्सल होईल असं वाटलेलं, कारण पाऊस खूप आहे. पण आता थोडा कमी झालाय पाऊस. म्हटलं जाऊया, आणि मुंबई साईडला थोडा पाऊस आता कमी झालाय. त्यामुळे आम्ही ठरवलं की आता जायचं म्हणून. वेळ न घालवता आता जाऊया, फटाफट कपडे चेंज करूया आणि निघूया स्टेशनला. तर आता आम्ही आलो स्टेशनला, आणि पाऊस खूप जोराचा सुरू झालेला आहे. पण पुढे थोडंसं गेल्यावर पाऊस कमी असा कळलेला आहे, आणि ट्रेनही नीट चालू आहेत. काही असे लेट नाहीत, ॲज युजल 5-10 मिनटं लेट. आता ट्रेनची वाट बघू. One eternity later. पावसानं आलाच नाही. कालपासून पडतोय पाऊस.
पाऊस खूप होता त्या दिवशी. Non più tra i farfalloni amoroso, notte e giorno. A few moments later. ते हा चला. तर आज खूप छान असं दर्शन झालं. पाऊस खूप होता त्यामुळे गर्दी कमी होती. तर आता जाऊया भायखळा स्टेशनला. तिथे घेऊया वडापाव. तिथला वडापाव खूप छान असतो. तो खाऊया ट्रेनमध्ये आणि जाऊया घरी. आपल्याला एखाद्या दिवशी $2,000 years later. गुड मॉर्निंग मित्रांनो. सो काल एंड व्हिडिओ नाही बनवता आला कारण खूप उशीर झाला यायला. झाला असं की जाताना इतका पाऊस होता की असं वाटलेलं की जाऊ की नाही, पण अर्ध्या रस्त्यात गेलो आणि पाऊस कमी झाला. सो तिथे गेलो, छान दर्शन झालं, सगळ्यांना भेटलो वगैरे आणि संध्याकाळी आलो तेव्हा
उशीर थोडाफार झाला पण व्हिडिओ बनवायला कंटाळा आलेला. सो आज सकाळी म्हणजे आजचा दिवस दुसरा संडे आहे आज. सो आज मी व्हिडिओ बनवतो आहे आणि सांगायचं कारण की व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत कारण एडिट करायला वेळ मिळत नाही आहे. काही लॅपटॉपचे पण इश्यू येत आहेत. सो आता यानंतर कोणता व्हिडिओ असेल मलाही माहिती नाही आहे. तरी पण प्रयत्न करेन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचं. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इथेच संपवतो. थँक्यू. टाटा. बाय बाय.